सूरज. आज आपण चाललोय ऑफरोडिंगला. बघूया आपण जाता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. वर जाऊनच भेटूया. आता आलोय वरती. व सूरज आणि बघू शकता तुम्ही आता वरती आलोय आम्ही. दहावीर मंदिर तो आहे रस्ता आपला. जाऊया आता इकडून खाली जाऊन नंतर बघू. थोडीशी मस्ती करू खाली जाऊन. बाय बाय. झाले आमचे. आम्ही दोघे पण दमलोय भरपूर. इकडे तिकडे गाडी उडून आता जाऊया खाली जाऊन बघूया कुठे कसं आपल्याला भेटते गाडी उडवायला तसं बघूया. चला बाय बाय.
आलो खाली. आता तिकडे जाऊन थोडी मस्ती करू, दाखवतोच तुम्हाला. तर तिकडे इथे थोडीशी मस्ती चालली आहे सूरजची. सूरज ये खाली, तुम्ही बघू शकता कशी चढण आहे. बघू शकता तुम्ही सूरज भाई आता अनकंट्रोल झालेला आहे. आणि आता सर्व आणि इकडे तुम्ही सीन बघू शकता. पकडला त्याची अवस्था तुम्ही बघू शकता. आपण हेल्प करू त्याला. अजय पेट्रोलिंग आला. त्याच्या भाईने मदत केली. परत हा इकडे तिकडे जाऊन पडलेला आहे. आज त्याचा दिवस वाईट आहे. बघा मस्ती करायच्या नादात कमीत कमी 3-4 वेळा आता बाईक पाडून बसलाय हा. नाही का आता चाललो आता आम्ही घरी. सूरज बघा दोन वेळा सूरज पडलाय. आणि आपले इंपल बघू शकता तुम्ही कसे अटकले. पूर्ण खड्डा आहे. संध्याकाळ झाले आता. सूरज पण चाललाय इकडून रस्ते ह्या रस्त्याने घरी चाललाय ऑफरोडिंग करत. रस्ता काढत चालला. मी पण चाललोय आता घरी. भेटूया उद्या. बाय.